दोडामार्ग ग्रीन एनी प्लॉट तसेच फार्म लँडचा भव्य प्रकल्प। हा प्रकल्प मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अवघ्या 35 मिनिटांच्या अंतरावर। प्लॉटसाठी गुंतवणूक अवघ्या 15 लाखांपासून। अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क विनायक 93590 10657। दोडामार्ग ग्रीन। पारंपरिक बाप्पा मूर्ती साकारणं ही कोकणची कला आता खऱ्या अर्थानं ग्लोबल होत चालली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश मूर्तिकार या कलेला खऱ्या अर्थानं ग्लोबल बनवण्यासाठी जीवतोड मेहनत घेत आहेत। म्हणूनच आज कलाकारांची आणि बुद्धिमत्तेची खाण असलेल्या कोकणात ते सुद्धा अगदी गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील दोडामार्ग तालुक्यात चक्क बाप्पा मूर्तीचा गणेश आर्ट स्टुडिओ साकारून मूर्तिकलेतील बाप माणूस पंढरीनाथ देऊलकर आणि त्यांच्याच फाईन आर्टची पदवी घेतलेला मुलगा प्रथमेश देऊलकर यांनी गणेश मूर्ती कलेत वावरणाऱ्या कोकणातील हजारो मूर्तिकारांसमोर एक आदर्श ठेवलाय। त्यामुळे कोकणच्या बाप्पा मूर्तीला आता ग्लोबलपणा येतोय। संस्कृती, परंपरा, श्रद्धा आणि भावना तीच मात्र बाप्पाचं गणेश भक्तांना त्यांच्या मनातील देखणं रूप उपलब्ध करून देण्यासाठी चक्क कोकणात गणेश आर्ट स्टुडिओ साकारत देऊलकर कुटुंबियांनी कोकणवासीय आणि गोमंतकीयांचीही मनं जिंकली आहेत। या गणेश मूर्ती कलेचा झेंडा अटकेपार नेण्यासाठी सज्ज झालेल्या पंढरीनाथ देऊलकर आणि त्यांच्या मूर्तिशाळेतील कलाकारांशी आमचे ब्युरो चीफ संदीप देसाई यांनी साधलेला हा थेट संवाद। प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया प्रथम। सिंधुदुर्गच्या शेवटच्या अगदी दोडामार्ग तालुक्यात तळ कोकणात आत्ता आपण पंढरीनाथ देऊलकर यांचा जो गणेश आर्ट स्टुडिओ आहे त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे। त्यांची जी मूर्तिशाळा आहे आणि या मूर्तिशाळेत यावर्षी काही हटके मूर्ती त्यांनी साकारलेल्या आहेत। विघ्न विनाशक गुणीजन पालक, विघ्न विनाशक गुणीजन पालक, दुरित तिमिर हारका। तर त्यांचेच मूर्तिशाळेतील कलाकार प्रसन्न आपल्याला या हटके मूर्तींबाबत माहिती देणार आहेत। प्रसन्न, काय सांगाल? वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आपण पाहिल्या तर शेकडो मूर्ती आपल्या शाळेत आहेत। कुठची अशी मूर्ती यावेळी लक्षवेधी ठरलेली आहे? अशी कुठची मूर्ती सांगाल आणि काय खासियत आहे अशा मूर्तींची? लक्षवेधी मूर्त्या तशा अनेक आहेत। ग्राहकांच्या मागणीप्रमाणे, भक्तांच्या मागणीप्रमाणे आम्ही तशी त्यांना मूर्ती अवेलेबल करून देत असतो। पाहायला गेलं तर ही आता यंदा हा फेट्याचा गणपती आहे। गेल्या वर्षी आम्ही बऱ्यापैकी फेट्याचे गणपती होते ते मागणीप्रमाणे करून दिले। यावर्षी ही मागणी आणखी वाढलेली आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे फेटे बांधण्याचा प्रयत्न असतो आमचा यावर्षी। तर हे एक विशेष वैशिष्ट्य सांगता येईल। पुन्हा जर तुम्ही पाहिलं काळाप्रमाणे जर 1-2 वर्षापूर्वी पाहिलं असतं तर लिकर म्हणून एक प्रकार होता, लॅकर, त्याच्यामुळे शायनिंग यायची गणपतीला भरपूर। तर प्रत्येक जो भाविक असायचा त्याला ते पाहिजे असायचं की माझा गणपती शाईन झाला पाहिजे भरपूर। पण आज बघितलं तर इथे कुठल्याच गणपतीला ते शायनिंग नाही आहे। वेगवेगळे चित्र सुद्धा दिसत आहेत। सिंहाचं चित्र आहे, त्यानंतर उंदरावर आरूढ झालेला बाप्पा आहे, मोरपंखी बाप्पा आहे, काय सांगाल? हे एक वैशिष्ट्यच आहे, म्हणजे लोकांची एक आवड असते की माझ्या गणपतीला काहीतरी चित्र असलं पाहिजे। तर त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना ते तसं बनवून देत असतो। त्यांच्या मागणीप्रमाणे ते पेंटिंग तसं त्यांना पाहिजे तसं अगदी जिवंतपणा आणण्याचा प्रयत्न असतो आमचा नेहमी। तर आहेत अशा बऱ्याच चित्र आहेत। गाय मिळेल तुम्हाला, नंदी बैल मिळेल, उंदरावरचा असेल, गरुड असेल, मोरपंखावरचा असेल, बरीच चित्र आहेत त्याप्रमाणे आहेत। मूर्तिशाळेत आपल्या अजून एक खास मूर्ती लक्ष वेधून घेते, ती अगदी ही मोरपंखी मूर्ती आहे। अतिशय लोभच अशा पद्धतीने मूर्ती झालेली आहे। काय वैशिष्ट्य आहे आणि त्याला वेगवेगळे खडेसुद्धा लावून आणखी एक लोभस रूप देण्याचा आपण प्रयत्न केला आहे, काय सांगा? बरोबर एक पेंटिंग पूर्ण झाल्यानंतर त्याला शेवटच्या क्षणी एक त्याला विशेष आणखी रूप येण्यासाठी एक दागिने मार्केटमधून आणतो आम्ही। तसे ते त्याला चिकटावे लागतात। तुम्ही खडे पाहिले तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या झालर असतात तिथे,
रिंग असतात कानाला वगैरे, तर त्याप्रमाणे ते दाखवलं की जी मूर्ती आहे ते अजून त्याचं रूप जे आहे ते अजून उठून दिसतं आणि मूर्ती छान एक लूक येतो त्या गणपतीला. बरोबर. अशाच प्रकारची आणखी एक लक्षवेधी ही मूर्ती जी आहे ती यावर्षी माऊली म्हणून आपण मूर्ती साकारली आणि मला वाटतं या मूर्तीमध्ये खऱ्या अर्थाने जिवंतपणा आहे. अगदी ओरिजिनल धोतर आहे, शेला आहे. हे काय सांगाल? तर ही जी मूर्ती आहे ती विशेष आहे म्हणजे यावेळी आम्ही त्याला एक धोतर जे आहे ते खरं म्हणजे खऱ्या धोतराची जी जशा धारी असते तशी आणण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्ण अशी धारी त्याला खरी मार्केटमधून आणून पूर्ण लावलेलं आहे. तर हे पूर्ण खरं धोतर आहे. पुन्हा एक शेला लावला आहे. अजून याला काम बाकी आहे. आम्ही त्याला मुकुटावर सजवणूक करणार आहे, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे खडे लावणार आहोत. तर हे आकर्षण ठरणार आहे नक्कीच मूर्ती या प्रकारच्या. अजून 4-5 प्रकारच्या आपल्याकडे ऑर्डर आहेत या प्रकारच्या मूर्तीच्या, त्याप्रमाणे आम्ही बनवून देणार आहे. म्हणजे भक्तांची मागणी होती प्रॅक्टिकली की अशा प्रकारची मूर्ती मिळावी की काय आपल्या अशा संकल्पनेतून मूर्ती साकार? नाही, मागणी पण असते आणि आम्ही वेगळे दरवर्षी प्रयत्न करत असतो. आता धोत्राचा प्रकार आहे हा मी यंदाच पहिल्यांदा केला आहे. गेल्या वर्षीपर्यंत आम्ही फक्त फेट्याचा प्रकार होता. तर ह्यावेळी आम्ही धोतर आणलं आहे. बघू आता पुढे आणि काहीतरी वेगळं करता येईल. इथे अजून पाहता येतील. तर हे वेगळ्या प्रकारचं इथे वर पाहिलं तर वेगळ्या प्रकारचा फेटा बांधण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे यावर्षी. तर दरवर्षी एकाच थाटणीचा फेटा असायचा, पण यावेळी आम्ही वेगळा बांधण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघू, प्रयत्न चालू आहेत, वेगळ्या प्रयोग करत असतो आणि त्याला एक म्हणजे चांगला प्रतिसाद मिळतो ते बघून बरं वाटतं. बरोबर. नक्कीच आपण आता थेट ज्यांच्याशी संवाद साधला ते देऊलकर साहेब आहेत. या ठिकाणी प्रत्यक्ष या ठिकाणी मूर्तीवर एक हात फिरवून नजर ही त्यांची खासियत आहे आणि ती नजरच काढण्याचं खऱ्या अर्थाने ते या ठिकाणी काम करत आहेत. निश्चित कलाकार हा स्वस्त बसू शकत नाही. तो आपल्यातील कलेला या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांच्याकडे जी ही कला आहे ती अतिशय सुंदररित्या ते साकारताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली जाईल. पण त्यांचे दुसरे जे महत्त्वाचे सहकारी आहेत गावित सर, गेली अनेक वर्ष त्यांच्या समवेत या मूर्तिशाळेत आहेत आणि आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने ते या ठिकाणी मूर्तीला एक वेगळं रूप, साजिरं रूप जे आहे ते देण्यासाठी खासियत असे वेगवेगळे प्रयत्न करत असतात. आपण त्याच्या थेट संवाद साधूया. गावी सर, काय सांगाल की भक्तांना अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती पाहिजे असतात, एक लोभस रूप द्यायचं असतं आणि हे साजिरं गोजिरं जर बाप्पाला रूप यायचं असेल तर कोणत्या नेमक्या मूर्तिकलेतल्या बारकावे या ठिकाणी कलाकाराने काळजी घेतली पाहिजे आणि काय खासियत आहे, काय सांगाल? या मूर्तिकलेची खासियत म्हणजे डोळ्यांची जी आखणी आहे, रेखणी आहे, रेखीपणा जो आहे तो तजेलदार आणि टवटवीत कसा दिसायला पाहिजे या हेतून आम्ही ते निरीक्षण क्षमतेने डोळ्यांचं काम करीत असतो. तर त्याच्यात तर निसर्गाचा अभ्यास जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. निसर्गातील जे पक्षी, प्राणी ते मानवापासून सगळ्यांचे जे डोळ्यांचे जे तजेलदार आहे, तर डोळ्यांचे वेगळेपणा कसा असतो त्याचं निरीक्षण करून आम्ही त्याच्यात भर करीत असतो. आणि काम करत जाताना कला शिकवते असे म्हणतात, त्याप्रमाणे ते आम्ही निश्चित सांगू शकत नाही आम्ही असंच करू शकणार. तर तसं झालं नाही. ते काम करीत त्या कल्पनेने ते होत जाते. जर खरं तर तुमचा तसा गणेश मूर्तिकलेशी संबंध दूरदूरचा आहे, कारण आपण पश्चिम महाराष्ट्रातले आणि कोकणची जी कला आहे, बाप्पा हा खऱ्या अर्थाने कोकणवासियांची छान आहे. तर गेली अनेक वर्ष म्हणजे मूळ तुम्ही चित्रकलेचे शिक्षक आहात, कलाकार आहात आणि ते सगळं करत असताना दरवर्षी आपण या ठिकाणी महिन्याने महिने येऊन काम करता, कारण हे काम म्हणजे अगदी बारकावे आणि खूप संयम राखून काम करावं लागतं. असं नाही की लगेच आपण करून त्याच्यामध्ये हे झालं. तर काय नेमकं कसे काय तुम्ही या कलेकडे वळला? सर, खरं म्हणजे एक बाप्पांच्या कृपेने मला एक देवाचे काम करायलाही नशीब लागतात म्हणतात, त्याप्रमाणे माझंही तसं झालेलं आहे. कारण की मी ज्या वर्षापासून येतो आहे तोपर्यंत या लोकांमध्ये माझी कला बघून ओळखी झालेली आहे. लोकांनी म्हणजे माझं प्रोत्साहन केलेलं आहे. त्या कलेला माझाही वाव मिळतो आहे आणि त्यानुसार कलेचा आस्वाद स्वतःही आनंद घेता येतो आणि कलेचा आस्वादही घेता येतो आणि लोकांमध्ये परिचयही चांगला होतो. यानुसार मी दरवर्षी येत असतो कले. नक्कीच आपण देऊलकर साहेब यांच्या मूर्तिशाळेत कार्यरत आहात, एक मालक म्हणून, एक आपले मित्र म्हणून, किंवा ते बऱ्याच वेळा तुमचाही उल्लेख करतात की सरांकडनं बरंच काही शिकायला मिळतं. तर हा प्रवास कसा वाटतोय तुम्हाला? काय सांगाल की या मूर्ती कला केंद्राचं किंवा आज मूर्ती शाळा जी होती त्याचं स्टुडिओत रूपांतर झालेलं आहे, काय वाटतं तुम्हाला? आणि एकंदरीत त्यांचं जे तुमच्याशी संवाद असतो, जी एक तुमचं वेगळं नातं निर्माण झालं, याबद्दल काय?
आता पहिल्यापासून जेव्हापासून ओळख झालेली आहे त्या माणसाने माझी खूपच दखल घेतलेली आहे आणि त्यांनी खूप सांभाळलं मला. आणि काही वेळेस मध्ये मध्ये सुद्धा आर्थिक काही मदत वगैरे काही लागत असेल तसंही बघवतात आणि एक परिवारसारखा माझं त्याचे नातं जोडलेलं आहे. हे नक्कीच हे तर एक मैत्रीचं नातं आहे, पण मूर्ती, गणेश मूर्ती आणि मूर्ती शाळा आणि आज हे वेगळ्या पद्धतीने रूपांतरण जे झालेलं आहे. कारण आपण सुरुवातीपासून हा प्रवास पाहताय, पहिली अनेक वर्ष त्यांच्यासोबत आहात आणि आज एक हटके खऱ्या अर्थाने ग्लोबल बाप्पाला जे ग्लोबल रूप द्यायचं आहे, खऱ्या अर्थाने एक वेगळं व्यासपीठ द्यायचं आहे. जशा पद्धतीने एक 2-3 महिन्यात आपल्याला या ठिकाणी आपली कलाकारी किंवा आपलं रोजगाराचं साधन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असतं. पण त्यांच्या चिरंजीवने सुद्धा एक वेगळा मनोदयाने एक वेगळी अपेक्षा व्यक्त केली की वर्षभर हा जो संपूर्ण कारभार आहे तो चालावा. आपल्याकडे सोबत असलेले कलाकार आहेत त्यांना सुद्धा रोजगार देता यावा आणि इथल्या कलेला सुद्धा पुढे नेता यावं. काय वाटतं? त्यांच्याशी आता दरवर्षीचं जे आहे त्याप्रमाणे त्यांचे मान राखून किंवा त्यांचा एक शब्द मी पाळत असतो आणि ते एक नेहमीप्रमाणे चालत राहील अशी मीही अशा अपेक्षा करीत आहो. आणि एक आपल्या हाती एक हस्तकौशल्य चांगलं असल्या कारणाने त्यांना इथे योग्य आहे. बस एवढं बोलू शकतो. नक्कीच आपण थेट देऊलकर यांच्या या गणेश आर्ट स्टुडिओचं संपूर्ण या ठिकाणी जे लोबस रूप आहे, या शाळेमध्ये अनेक प्रकारच्या शेकडो मूर्तीसुद्धा गणेश मूर्ती या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि आता थेट त्यांच्या समेत काम करणारे कलाकार यांच्याशीसुद्धा संवाद साधलेला आहे. तर हा संपूर्ण जर प्रवास बघितला कलाकारांचा तर त्यामागे त्यांची असलेली मेहनत, त्यांचा असलेला संयम, श्रद्धा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अधोरेखित होतात. कलाकारांच्या ज्या खऱ्या वेदना आहेत, कारण भक्त येत असतात, आपल्याला मनपसंत बाप्पा अगदी गणेश मूर्तीच्या पार्श्वभूमीवर घेऊन जात असतात आणि हा बाप्पा त्यांना साकार करून देणारे अनेक कलावंत असे आहेत. तर त्यांच्यासुद्धा रोजीरोटीचा प्रश्न या निमित्ताने पुढे येतोय. तर त्या दृष्टीने सुद्धा शासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे, कारण कलाकार जगला तर या मूर्तीशाळा पुढे राहणार आहेत आणि या कलाकारांनी साथ दिली तर जे मूर्ती कला केंद्र चालवत आहेत किंवा गणेश आर्ट स्टुडिओ आज या ठिकाणी निर्माण झाला आहे तो काय असा नाही झाला, याच्यामागे लाखो रुपयेसुद्धा खर्च झालेले आहेत. तर हा सगळा शेवटी जरी आपण विचार केला तरी व्यवहार आणि श्रद्धा आणि भावना या सगळ्या गोष्टींची सांगडसुद्धा या ठिकाणी घातली पाहिजे. तर निश्चित शासनाने नाम तुझे है येता ओठी करीतो तुझला स्मरण हे गजा. कोकण आणि कोकणच्या कला साता समुद्रापार आजपर्यंत गेलेल्या आहेत आणि या कोकणातील सगळ्यात महत्त्वाची जी कला आहे ती पारंपरिक मूर्तिकला केंद्र. मात्र आज या ग्लोबल जमान्यात मूर्तिकला केंद्रसुद्धा ग्लोबल होत चाललेले आहेत. आज आपण तळ कोकणातील अशाच एका गणेश मूर्ती शाळेत आहोत. गणेश आर्ट होय, ही पारंपरिक मूर्तिकला आज या 21व्या आधुनिक युगात ज्या पद्धतीने गणेश भक्तांना
हवी तशी मूर्ती देण्यासाठी तत्पर झालेले आहे आणि आज या मूर्ती शाळेचं खऱ्या अर्थाने गणेश आर्ट स्टुडिओमध्ये रूपांतरण झालेलं आहे. एक तळ कोकणात गणेश आर्ट स्टुडिओ, गणेश मूर्तींचा स्टुडिओ उघडण्याचं मोठं धाडस या ठिकाणी आपल्याला प्रकर्षाने निदर्शनास येतं आहे. आणि ही जी किमिया आहे, ही किमिया साधलेली आहे. जे खऱ्या अर्थाने मूर्तिकलेत बाप माणूस म्हणून ओळखले जातात, पंढरीनाथ देऊळकर आपल्या समवेत आहेत. त्यांच्या मूर्तिकलेत ही किमिया, मूर्तिशाळेमध्ये ही किमिया घडलेली आहे. त्यांचे जे चिरंजीव आहेत प्रथमेश देऊळकर, फाईन आर्टची पदवी घेतली आणि त्यांनी खऱ्या अर्थाने या मोस्ट बाप्पाला ग्लोबल बाप्पा करण्याचं एक चांगलं काम या ठिकाणी संपूर्ण कोकणात निर्माण केलेलं आहे. आपण थेट त्यांच्या संवाद साधूया. देऊळकर साहेब नमस्कार. आपण मूर्तिकलेत गेली अनेक वर्ष, म्हणजे 1976 पासून आतापर्यंत बघितलं तर जवळपास 50 वर्षांचा हा प्रवास. 50 वर्षाच्या प्रवासानंतर आज आपल्या मुलाने एक वेगळ्या धाटणीने पुन्हा ही मूर्तिकला खऱ्या अर्थाने जसा जसा बाप्पा आणि बाप्पाच्या मागच्या श्रद्धेचा सुद्धा भाविकांचा ट्रेंड बदलतोय, तर त्या पद्धतीने एक वेगळं, जसं गणेश भक्तांना आज काहीतरी हटके पाहिजे आणि तेच देण्यासाठी आपल्या पारंपरिक मूर्ती शाळेचं रूपांतर खऱ्या अर्थाने गणेश आर्ट स्टुडिओमध्ये झालेलं आहे. काय वाटतंय? खूप समाधान वाटतं आहे. सगळं हे प्रथमेशची आयडिया आहे ही सगळी. म्हणजे पहिल्यापासून आमची इच्छा होती बाबा हे असं उत्तरोत्तर प्रगती व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने प्रथमेशने तशी प्रगती केली आणि आम्हाला हे इथपर्यंत आणून हे आपल्या शिक्षणातून असं मार्गदर्शन केलं. म्हणजे मूर्तिकला आम्हाला माहीत होतं, घराण्यातच आमच्या ह्याच्यातच होती, त्याने हे पुढे आणण्याचं काम केलेलं आहे सगळं. नक्कीच. आपण मातीकलेतनं खऱ्या अर्थाने मूर्तिकलेला सुरुवात केली. 1976 म्हणजे जवळपास 48 वर्षापूर्वीचा त्यावेळीचा गणेशोत्सवाचा काळ. आणि आज आपण जर बघितलं तर एक भव्यदिव्य अशी ही मूर्तिशाळा निर्माण झालेली आहे. जवळपास 500हून अधिक मूर्ती आपण या ठिकाणी साकारताय. आणि तळ कोकणात, नुसतं कोकणच नाही तर गोवा आणि लगतच्या कर्नाटकातनं सुद्धा आपल्याकडे मूर्ती आपण जे मूर्तिकलेमध्ये एक कौशल्य निर्माण केलं आहे, त्यामुळे हे लोक आपल्याकडे येत आहेत. कसं वाटतं हा सुद्धा टप्पा आपण जर सांगायचा केला, वर्णन करायचं झालं अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत, तर काय सांगा? म्हणजे लहानपणापासूनच बऱ्याच लोकांचं मार्गदर्शन घेतलं. म्हणजे मला जसे जसे हे भेटले माणूस, म्हणजे आपले कलाकार, त्यांचं मार्गदर्शन घेतलं, त्यांच्याकडे गेलो, त्यांची माहिती घेतली, त्यांनी मला सांगितलं आहे. समजा पेडणेकर, तात्या पेडणेकर वडगेवाडीचे, सांगुर्डेकर, बेडशीचे मुंज, बेळेकर, हे परमेकर, हे सगळ्या म्हणजे त्यांची शाळा पहिल्यापासून चालू होते. त्याच्याकडे आम्ही जाऊन शाळेत असताना त्यांच्याकडे जाऊन बघायचो. म्हणजे आपण असं कसं करू शकतो, आपण असं व्हायला पाहिजे, आपल्याला मूर्त्या यायला पाहिजे. अशी प्रगती करत करत आम्ही इथपर्यंत हे गाठलेलं आहे सगळं. नक्कीच. पारंपरिक कला म्हटल्यानंतर जी परंपरा आहे, संस्कृती आहे, तिथनं आपण पुढे जात असतो. पण नुसती आज पारंपरिक कला आपण जोपासून चालणार नाही, तर ज्याप्रमाणे काळ बदलतोय, जमाना बदलतोय, मागणी बदलते, लोकांच्या अपेक्षा वाढत आहेत, त्या पद्धतीने हा सगळा बदल घडवून आणण्यासाठी अगदी मला वाटतं आपण ज्यावेळी सुरुवात केलात या गणेश मूर्ती साकारण्याच्या, ही काय आपल्या वडिलोपार्जित नाही आहे, आपण स्वतःहून आपल्यापासून शिकलात आणि सुरुवात केलात. आणि आज ती तुम्ही जी पुढे ही कला नेत होता, तर तुमच्या मुलाने अगदी तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेऊन एक वेगळा हटके हा एक प्रयोग आपल्या या संपूर्ण दोडामार्गवासियांनी आणि लगतच्या गोमांतकीनं सुद्धा उपलब्ध करून दिला आहे. काय सांगाल? कारण मला वाटतं प्रथमेशचा जन्मसुद्धा झाला नसेल आणि ते सगळं म्हणजे जसजसे आपण मूर्ती साकारत गेलात, बाप्पा लोकांना ज्या पद्धतीने आपण तयार करून देत गेलात, त्याच बाप्पाच्या आशीर्वादाने आज काहीतरी खऱ्या अर्थाने आपण या कलेतनं मोठं समाधान मिळवलं असं वाटतंय का आपल्याला? 100%. लहानपणापासून म्हणजे तेव्हा टी व्हीसुद्धा आल्या नव्हत्या, टी व्हीच बघितली नव्हती. जेव्हा टी व्ही आणली तेव्हा गणपती केव्हा येतात, केव्हा बघायचं. आणि मुंबईचे गणपती मोठमोठे, अरे बाबा आम्ही एवढे केव्हा बनवू शकतो आणि नेणार कोण, अशी मोठमोठी इच्छा आमची. एक दिवशी तुम्हीच आणलं TV 9वाले आणि म्हणजे स्वप्न होतं माझं, आम्ही टी व्हीवर केव्हा दिसू. तुम्ही आणलं इकडे त्यांना आणि सगळं हे दाखवलं. तेव्हा सगळ्या लोकांनी जे फोन केले मला, वा म्हणजे आपल्या खेड्यातला माणूस पण बाबा तिकडे पोचला, मुंबईवरून फोन यायला लागले. म्हणजे सुरुवात झाली अशी. म्हणजे कलेची प्रगती ही वेगवेगळे गणपती बघून, मुंबईचे गणपती कसे असतात, कसे मुंबईत तेव्हा बघितली नव्हती आम्ही, मुंबई काय आहे हे बघितलंच नाही. पण गणपती त्या टी व्हीवर बघून त्याची प्रगती करत गेलो आणि त्या दृष्टीने प्रयत्न करत गेलो. मग प्रथमेश लहानाचं मोठं होऊन त्याची पण ओढच लागली त्याला, अशी हे बनवायची, मूर्त्या बनवायच्या, चित्र काढायची, ड्रॉईंग. बुवा तुझा काय विषय आहे, तुला कुठलं पाहिजे शिक्षण, त्या दृष्टीने तर मग मला फाईन आर्ट करायची आहे का असं.
ह्या दृष्टीने तसे प्रयत्न करत गेलो आम्ही. अनेक लोकांचे सपोर्ट आहेत, सगळे आपले लोक आहेत, खेड्यातले लोक तुम्हाला आम्हाला कोकणातले आमच्या सगळे चांगला झाला आणि प्रगती जास्त व्हायला गेली. मग म्हणजे कोणी नर्वस कोण करत नाही. आपली लोक अशी आहेत, माणसाला पुढे नेणारी आहेत. आमच्या गावातले म्हणा, तालुक्यातले म्हणा, आपल्या महाराष्ट्रातले म्हणा किंवा देशातले म्हणा, म्हणजे आपले जे मूर्ती कलाकार आहेत ते कोणाला कमी हे करत नाही, चांगल्या दृष्टीने पुढे नेत असतात. त्या दृष्टीने आमची प्रगती होत गेली, त्या लोकांमुळेच आमची प्रगती झाली, लक्षात ठेवा. नक्कीच कोकण ही खरं तर कलाकारांची खाण आहे. आपण जसा उल्लेख केलात की 15 वर्षापूर्वीचा आपण जर काळ बघितला तर डिजिटल मीडिया अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म हे काही नव्हते. पण जेव्हापासून सिंधुदुर्ग लाईव्ह आणि कोकण साथने सुरुवात केली त्यापासून आम्ही तुमचे संवाद साधतोय. खऱ्या अर्थाने आपली ही कला अगदी आमच्या कोकण साथ लाईव्हच्या प्लॅटफॉर्मवरून जगभरात पोचली. आज त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळतोय? कुठकुठनं मूर्तिकार आपला मूर्तींची मागणी होते, काय सांगा? पहिलेच पारितोषिक तुमच्याकडनं मिळालं सिंधुदुर्ग लाईव्ह, बरोबर. 1 नंबरचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं प्राईज तुमच्याकडनं मिळालं. नंतर आता पुरस्कार वेगवेगळे मिळाले, ते चालूच आहेत, ते वेगळं हे नाही. तुमच्यामुळे आम्ही पुढे चालत गेलो. लोकांनी बघितलं बाबा हे कुठे कुठे लोक खेड्यात आहेत, ते आहेत, कलाकार आहेत. आणि जी समजा झाडाचं पान आहे त्याच्यावर हे पडलेलं आहे, हिरा आहे, त्याच्यावर पान पडला, ते उचललं, ते उचलायचं काम तुम्ही केलं. त्यामुळे माणसाची शायनिंग पुढे झाली, हिरा चमकला. तुमच्यामुळे झालं सगळं हे, तुमच्यामुळे प्रगती झाली सगळी. नक्कीच यामागे आपली मेहनत आणि जिद्द जी आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे. कारण आम्ही गेली अनेक वर्ष तुम्हाला बघतोय, मूर्तिकला त्याचबरोबर जे नाट्य पेंटिंगसुद्धा आहेत, तर अशा अनेक गोष्टींमध्ये आपण कार्यरत आहात. आज आता पुन्हा एकदा आपण भावना विवशसुद्धा झालात की एवढं चांगलं, म्हणजे खरी गोष्ट आहे की जे आपण रोपटं लावलं होतं ते आज कुठेतरी वटवृक्षात रूपांतर होताना दिसते. आणि या कामी आपला मुलगा तर याच्यामध्ये तंत्रशुद्ध शिक्षण होऊन आहेच, पण त्याचबरोबर अनेक कलाकारसुद्धा आपल्या समवेत आहेत. काय सांगाल या कलाकारांची आपल्याला साथ, त्यांना कसं सांभाळून घेता? आणि ही जी संपूर्ण लगबग आहे, कारण गणेश भक्त असू दे किंवा बघणारे जे बाकीचे दर्शक असू दे, यांना हा अगदी साजिरा देखणा रूप झालेला आपण बाप्पा पाहायला मिळतोय. पण याच्या मागे अगदी माती तुडवण्यापासून ते शेवटच्या डोळ्यावरचं रेखाटन इथपर्यंत आपला प्रवास असतो, तो कसा असतो, काय सांगाल? कलाकार आमचे आहेत, नंदुरबारवरून इकडे येतात, लक्षात द्या. नंदुरबार जे एक शिक्षक आहेत गावित सर म्हणून, ते नंदुरबारवरून इकडे येतात, मालवणचे इकडे येतात, आजूबाजूच्या खेड्यातली माणसं आहेत. सगळे म्हणजे आमची टीम आहे एकदम फर्स्ट क्लास. त्यांना जसं आम्ही शिकवलेलं आहे त्याप्रमाणे काम करतात व्यवस्थित. त्यांच्यामुळेच हे सगळं घडतं आहे, एकट्याचं काम नाही हे. मी खूप कलाकार असेल, कलाकार आम्ही समजूच नका, सगळे ते कलाकार आहे म्हणून आम्ही आहे, समजा. एकट्याचं काम हे नाही, सगळ्याचा सपोर्ट आहे. सगळी माणसं चांगले आहेत, चांगले कलाकार आहेत माझ्याकडे, काम चांगलं करणारे असे. त्यांच्यामुळे आम्ही सगळं हे घडवू शकतो, लक्षात घ्या. खरं आहे अगदी. आराध्य दैवत 14 विद्या आणि 64 कलांचं हे आराध्य दैवत. आणि तशाच प्रकारे तितक्याच लोकांचे हात या ठिकाणी या मूर्तीवरनं ज्यावेळी फिरतात त्यावेळी असं गोजिरा आणि लोबस आपल्याला देखणं बाप्पाचं रूप पाहायला मिळतं. कोकण आणि कोकणची ही संस्कृती आणि कोकणचा हा गणेशोत्सव आहे, तो फार मोठा त्याला परंपरा इतिहास आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात कोकणात सगळ्यात मोठा गणेशोत्सव साजरा होतो. काय असते गणेश भक्तांची अपेक्षा आणि कशा पद्धतीने आपण या अपेक्षा पूर्ण करता? आता सगळेच गणेश भक्त म्हणजे सुधारलेले आहेत. चांगलं पाहिजे लोकांना, पैशाची व्यवस्था नाही. पैसे तुम्हाला पाहिजे तेवढे घ्या, काम चांगलं पाहिजे, मूर्ती चांगली पाहिजे, मूर्ती बोलकी पाहिजे, अगदी मूर्ती प्रसन्न झाली पाहिजे, हसत खेळत अशी वाटली पाहिजे मूर्ती, बाबा ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. मूर्ती केवढी असू दे, लहान असू दे, मोठी असू दे, प्रत्येकाची अपेक्षा आहे. प्रत्येकाच्या घरी एकच बाप्पा जातो, त्याप्रमाणे त्याची मूर्ती घडली पाहिजे. तिथं बाबा कमी पैसे म्हणून त्याची मूर्ती कशी नाही, जेवढे आम्ही प्रयत्न करत असतो तशी त्याला मूर्ती आम्ही देत असतो. जशी लोकांची अपेक्षा असेल त्याप्रमाणे मूर्ती. फोटो दिला, काय व्हॉट्सअपवर फोटो पाठवले त्याप्रमाणे मूर्ती, त्याचं पेंटिंग असं. नक्कीच अशा प्रकारच्या अनेक मूर्त्यासुद्धा आपल्या शाळेत पाहायला मिळतात. यावर्षी आपण माऊली साकारलेली आहे, त्यानंतर मोरपंखीसुद्धा या ठिकाणी गणेश आहे. हा फेटेवाला आपण पेशवे असा प्रकारसुद्धा या ठिकाणी गणेश साकारला आहे. काय खासियत सांगाल की बदलता ट्रेन आहे, आता बऱ्याच वर्षाचा काळ लोटला, कारण सुरुवातीला आपण बाप्पा प्रत्येकाला गणेश मूर्तीपूजन करण्यासाठी उपलब्ध करून देणे हाच उद्देश होता. आज गाभा तोच आहे, लोकांची भावना आणि लोकांची श्रद्धा तीच आहे, मात्र अपेक्षा वाढलेल्या आहेत. आपला बाप्पा इतरांपेक्षा हटके दिसला पाहिजे ही मागणी असते. काय त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत असतो. जशी त्याची अपेक्षा आहे तशी बाप्पाची मूर्तीला आम्ही करून द्यायचा प्रयत्न करतो. समजलं काय? वेगवेगळे बाप्पा वेगवेगळे जशी त्यांची ऑर्डर असेल तशी एक माणूस
10 15 वेळ येऊन जातो, मला असं पाहिजे, जरा असं पाहिजे, तसं करा, असं करा, तसं करून देतो त्यांना. त्यांची जशी आवड असेल त्याप्रमाणे बाप्पा तयार करण्याचा प्रयत्न करत असतो. जवळपास 50 वर्षाचा प्रवास आणि त्यावेळी ज्यावेळी आपण गणेश मूर्ती साकारायला सुरुवात केली, मूर्ती शाळेची या ठिकाणी सुरुवात केली, मला वाटतं एखाद्या पडवीत एखाद्या घरात आणि दिवाबत्तीवर हा प्रवास आपला सुरू झालेला असेल. आणि तो प्रवास आणि आज चक्क आपण गणेश मूर्तींचा गणेश आर्ट स्टुडिओ इथपर्यंत पोचला आहे. काय भावना व्यक्त कराल, कसं वाटतं? खूप त्रास काढले, म्हणजे जागाच नाही गणपतीवर. 5 गणपती ठेवायला सुद्धा जागा नव्हती आमच्या घरी. तेव्हा प्लास्टिकसुद्धा नव्हतं. माडाची झावळं काढून पुढे असे करून त्याच्यात माती तुडवायचे, साईडला गणपती बनवायचे. इथपासून पेट्रोल मॅक्स बत्ती नव्हतीच तेव्हा. दिवेवर बोर काळोख झाल्यानंतर बंद. आता तेव्हा मग नंतर पेट्रोल मॅक्सची सुरुवात झाली. कोणाकडून मागून आणायचा, तो पेटवायला येत नव्हता, त्याला पण आणायचं, वेगवेगळे प्रकार झाले. नंतर काही वर्षांनी मशीन आल्याचं, कॉम्प्रेशर आला. तो बघायला मुंबईला गेलो. माझे गुरु पेडणेकर, तात्या पेडणेकर मला घेऊन गेले. म्हणजे कॉम्प्रेशर कसा असतो, स्प्रे गन कशी असते हे माहीत नाही, ते प्रॅक्टिस केली, त्यांच्याकडून शिकलो. नंतर पुढे प्रगती होत गेली. नंतर भेडशीवर आलो. आमचा खानिया गाव, खानियावर मी भेडशीवर आलो. भेडशीला जागा नाही कोणाकडे, कोणाच्या पडवीत, कुठल्या लाईटच्या ऑफिसात, कुठल्या शेजाऱ्याच्या घरात, म्हणजे पाहुण्यांच्या घरात. मग मंदिरात गेलो, दामोदर मंदिरात, तिथं सुरुवात केली. नंतर इथं शाळा, थोडी बारीकशी शाळा केली, तिथून सुरुवात झाली. आता इथपर्यंत आलो. तर एक इच्छा अशी मोठी आहे व आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक मोठं कॉलेज व्हावं. मुलांना आर्टिस्ट व्हायला पाहिजे, मातीकाम करणारे, दगडावर काम करणारे, हे कॉलेज व्हायला पाहिजे. सगळ्यांना शिकलं पाहिजे. सगळी मुलं चांगलं शिकून म्हणजे मूर्तिकलेत पारंगत तरी व्हायला पाहिजे. आणि मग ती मुलं अजून पुढे प्रगती करतील ना. असे कोणच नाही शिकलेले, मूर्तिकला व शिकलेले माणसं नाहीत. शिकलेला तिकडे मुंबईला जावं लागतं. तशी लोकांची परिस्थिती नाही आहे इकडे. गव्हर्मेंटने तसं प्रयत्न केले पाहिजे आणि आम्ही प्रयत्न करणार. तुम्ही आम्हाला साथ द्या अशी आमची इच्छा आहे. प्रथमेश आहेत शिकलेला, त्याला तुम्ही मार्गदर्शन द्या, काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, त्या दृष्टीने हे करा. जागा कुठे आम्ही बघू, नाहीतर आम्ही ॲडजस्ट करू, समजलं काय. पण कॉलेज हे व्हायलाच पाहिजे, मुलं शिकली पाहिजे सगळी, दृष्टीने प्रयत्न आहेत. आपण पाहिलं की जातिवंत कलाकार आणि ती कला पुढे जायला पाहिजे तर काय झालं पाहिजे हे अगदी मोजक्या शब्दात आपण व्यक्त केलात. हे खऱ्या अर्थाने जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात आणि या कोकणाचे आपणच राज्यकर्ते आहोत असं समजतात, त्यांच्या डोळ्यात अंजन घालणं अशा प्रकारचं आपलं हे एक सूचना होती. कारण कोकण खऱ्या अर्थाने लोककलेची आणि कलाकारांची खाण आहे. या कलाकारांना जर योग्य व्यासपीठ मिळालं, योग्य पद्धतीचं तंत्रशुद्ध शिक्षण मिळालं तर ही कोकणची जी कला आहे, ही मूर्तिकला आहे, ती खऱ्या अर्थाने सातासमुद्रापार जायला वेळ लागणार नाही आणि ह्याला अजून ग्लोबल प्लॅटफॉर्म निश्चित मिळेल आणि त्यासाठी शासनाने प्रयत्न करायलाच हवेत. अगदी जाता जाता शेवटचा आपल्याला प्रश्न, एवढी वर्ष आपण या कलेत आहात, मातीच्या मूर्तींनी आता शाडू मातीचं सुद्धा बऱ्यापैकी जागा घेतलेली आहे मातीच्या मूर्त्यांची. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना शासनाने बंदी घातलेली आहे. पण हे सगळं करत असताना नवीन कलाकारसुद्धा या कलेकडे वळत आहेत. तर त्यांना काय आपण एक संदेश द्याल की ही जी कला आहे, कोकणची ही संस्कृती आहे, कोकणचा हा वारसा आहे, तो जर पुढे चालत राहिला पाहिजे, पिढ्यानपिढ्या पुढे चालत राहिला पाहिजे, तर नेमकं या कलेकडे बघणाऱ्या तरुणाईंनी काय केलं पाहिजे? आता शासनाने बंदी घातली, बंदी तशी नको. प्लास्टरवाले पाहिजे, मातीकाम करणारे पाहिजे, धातूकाम करणारे पाहिजे, सगळे कलाकार पाहिजेत. सगळे लोकांना आपली पाहिजे तशी मूर्ती नेतील ना. कोणाला शाडू मातीची पाहिजे नेतील, कोणाला मातीची पाहिजे नेतील. ह्याच्यावर बंधन घालू नका. ह्यामुळे कलाकार निर्माण होत नाही, कोण प्रगती करायला बघत नाही. काय एवढी बंदी घालायची जरूरत नाही. काय प्रदूषण आपल्या कोकणात तर काहीच नाही. काय प्रदूषण आहे, एवढी प्रदूषण होतात त्याच्यावर कुंडी बंदी नाही. आमच्या कलाकारावर ही काय बंदी, बरोबर? कलाकारावर बंदी घालू नका तुम्ही. त्यामुळे कलाकार निर्माण होत नाही, कोण करायला बघत नाही. 2 महिन्याचं म्हणतं बिझनेस काय करू मी, पुढे काय करू, असं नको. अहो प्लास्टरचे करू दे, मातीचे करू दे, चांगले कलाकार निर्माण होऊ दे. प्रत्येक तुम्ही आता गणपतीवर आलात, तुम्ही सगळी बंदी घालत गेला गणपतीवर आलात, असं करू नका. हो, कलाकार होऊ दे चांगले, सगळ्या प्रकारचे कलाकार होऊ दे चांगले.
ह्याच्यावर बंदी त्याच्यावर बंदी असं करून नको करू. काय बंदी आहे? एक 5 दिवसाचा खेळ संपला. मूर्ती पाण्यात गेल्यानंतर विसर्जनच झालं त्याचं ना. आपल्या कोकणात पाणी थोडं आहे विसर्जन करायला, किती पाणी आहे. पण शासनाचं असं धोरण आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत त्या लवकर विघटन होत नाही, त्यामुळे प्रदूषण होतं. त्याला पर्याय शाडू माती, कागदी लगदा, माती अशा प्रकारचं पर्याय उपलब्ध केले आहेत. पण आपण महत्त्वाचा मुद्दा मांडताय की ही जर कला पुढे जायला पाहिजे असेल तर शासनाने या गोष्टीचासुद्धा विचार करायला हवा. नक्कीच आपल्या या सूचनेबाबतसुद्धा प्रशासन विचार करेलच. मात्र सगळ्यात महत्त्वाचा अगदी मुद्दा जो आहे की आपण जसं बोललात की ही जर कला टिकली पाहिजे तर या ठिकाणी एक विद्यापीठ निर्माण झालं पाहिजे, इथल्या मुलांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि या शाळा वर्षभर चालल्या पाहिजेत. त्यासाठीच आपण हा स्टुडिओ निर्माण केला आहे. तर आपल्या संपूर्ण या मूर्ती शाळेमध्ये आत्तापर्यंत किती कलाकारांना आपण या ठिकाणी रोजगार देत आहे आणि या पुढचा आपला मानस, कारण आता आपण मूर्ती शाळेपुरते मर्यादित राहिला नाही तर एक डिजिटल आणि ग्लोबल अशा प्रकारचा गणेश आर्ट स्टुडिओ आपण निर्माण केला आहे. काय सांगाल? जवळजवळ 20-19 कलाकार आहेत माझ्याकडे काम करणारे मुलगे आहेत, चांगले कलाकार आहेत आणि त्या मुलांना काम 2-3 महिनेच होतं आहे. तसं नाही, मला 12 महिने काम करायचं आहे. स्टुडिओत वेगवेगळ्या मूर्ती, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती, गणपतीचे म्हणा, कसली मूर्ती पाहिजे तशी मूर्ती आम्ही करणार. वेगवेगळे कलाकार करायचे आहेत, कामं लोकांना द्यायची आहेत आणि आम्ही काम करणार. ह्या पद्धतीने स्टुडिओ हा आपल्याला चालवायचा आहे व्यवस्थित अगदी. नक्कीच हे होते एक तळ कोकणातील गणेश मूर्तीतील बाप माणूस पंढरीनाथ देवटकर. आज अनेक मूर्ती कलाकारांनासुद्धा मार्गदर्शन ते करत आहेत आणि त्यांनी हा संपूर्ण जो प्रवास आहे अगदी पडवीतील मूर्ती शाळेपासून आज 2 ते 3 मजली ही गणेश आर्ट शाळा हा झालेला प्रवास आणि यापुढेही कोकणचा हा वारसा जर पुढे जायचा असेल तर शासनाने काय केलं पाहिजे, इथल्या कलाकारांनी काय भूमिका घेतली पाहिजे, अशा अनेक पैलूंवर आपण या ठिकाणी जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.